अपोलो कॅन्सर सेंटर 3 रुग्णांवर CAR टी सेल थेरपी यशस्वीपणे करून भारतातील पहिले खासगी रुग्णालय म्हणून नावारूपाला आले आहे आणि या प्रक्रियेत विकास घडून आणण्यासाठी हे रुग्णालय मेड इन इंडिया CAR टी सेल थेरपी सुरू करणार आहे. याची सुरुवात 15 वर्ष आणि त्यावरील अधिक वयांच्या रुग्णांमध्ये केली जाणार आहे. आव्हानात्मक असे दिसेल घातक रोग असलेल्या रुग्णांच्या जीवनात CAR टी सेल थेरपी द्वारे In the year 2017, where I had treatment in the Apollo for about, at the chemos of almost 8 or 10 chemos, and I was completely fine and I left. अमूलाग्र सकारात्मक बदल घडून आणला गेलाय म्हणून या थेरपीला जागतिक मान्यता मिळालेली. उपलब्ध आकडेवारीनुसार जगभरातील सुमारे 25,000 रुग्णांना या थेरपीचा लाभ झाला आहे. याबद्दलची अधिक माहिती पत्रकार परिषदे दरम्यान देण्यात आली. यावेळी ACC नवी मुंबईचे हेमटोलॉजीचे सल्लागार डॉक्टर पुनीत जैन, ACC नवी मुंबई लहान मुलांचे हेमटो टेक्नॉलॉजीचे सल्लागार डॉक्टर विपिन खंडेलवाल, अपोलो हॉस्पिटलचे पश्चिम विभागाचे प्रादेशिक CEO संतोष मराठे उपस्थित होते. See, CAR T cell, it's a new therapy. It's a revolutionary therapy. It basically involves a procedure where all the patients who are being considered for a CAR T cell, like aggressive B cell lymphomas or in children pediatric B cell ALL, acute lymphoblastic leukemias, once we select a patient, we look at the performance score, we look at the general condition, then we do a procedure called a stem cell harvest. Usme lymphocytes are taken out. Lymphocytes are normal cells which are there in your body. They are re-engineered in a lab. We have tied up with ImmuneAct, where they have a facility in Navi Mumbai in Airoli. So the lymphocyte that is afferent will be given to them. There is a time zone that they take to re-engineer those cells. Now those lymphocytes will be re-equipped to find the cancer cells in the patient's body, and then we give certain chemotherapy to the patient, and then we re-infuse those re-engineered lymphocytes. So that process is a single infusion wherein patients get admitted for a certain period of time, and available information has shown 40% patients to 50% patients responding very well to this therapy. This treatment is a revolutionary treatment, but more data is upcoming. But it has really changed the way certain cancers are being treated. So this is a very good thing that this has happened in our country, and Apollo Hospitals as a group, already some CAR T cells have already been given. So we are hoping to serve a lot many population by this. देखते हैं ब्लड कैंसर और जो लिम्फ ग्लैंड के कैंसर को लिम्फोमा जिसको बोलते हैं. नॉर्मली जो ट्रीटमेंट अवेलेबल है अभी, इट्स अ कीमोथेरेपी या बोन मैरो ट्रांसप्लांट जो कि हमारे यहाँ पे होता है और सारी बीमारियों के लिए करते हैं. अब क्या होता है कि जैसे कई कैंसर ब्लड के कैंसर वापस आ जाते हैं इवन ट्रांसप्लांट के बाद भी, प्लस वैसे ही लिम्फ ग्लैंड के कैंसर लिम्फोमास वो भी वापस आ जाते हैं. तो उन केसेस को हम बोलते हैं रिलैप्स्ड और रिफ्रैक्टरी ल्यूकेमियास एंड लिम्फोमास. उन केसेस का पहले कोई ट्रीटमेंट होता नहीं था, लेकिन CAR T सेल के द्वारा हम उनको ठीक कर सकते हैं. तो CAR T सेल में जैसे डॉक्टर पुनीत ने बताया कि हमारे जो बॉडी का इम्यून सिस्टम ही इन्फेक्शन से लड़ता है, इम्यून सिस्टम ही कैंसर से लड़ता है. तो हमारे इम्यून सिस्टम को हम ट्रेन करते हैं, कुछ लिम्फोसाइट जो टी लिम्फोसाइट्स होते हैं अपने कैंसर सेल्स को भगाते हैं बॉडी में, उनको बाहर निकालते हैं, उनको ट्रेन करते हैं और वापस आपके शरीर में डाल देते हैं. तो जिससे कि वो सिलेक्टिवली जो कैंसर सेल्स होंगे उनको ही फाइट करेंगे और आपको कैंसर से ल्यूकीमिया फ्री या लिम्फोमा फ्री कर सकते हैं. तो ये एक न्यू मॉडलिटी ऑफ ट्रीटमेंट है जो कि पहले अवेलेबल नहीं थी. हमारा जो एग्जिस्टिंग सिस्टम है अपोलो का, यस, बोन मैरो ट्रांसप्लांट सारी बीमारियों के लिए करते हैं. अब ये CAR T सेल थेरेपी भी
अपोलो सेंटर्स में हमने चालू करी. सो दिस इज़ अ वन ऑफ द न्यू ट्रीटमेंट एंड वेरी इफेक्टिव ट्रीटमेंट फॉर रिलैप्स्ड ल्यूकेमियास एंड बी सेल लिम्फोमास. तो जैसे कि हमारे यहाँ ऑलरेडी 58 ट्रांसप्लांट्स हो चुके हैं, तो हमारा सेटअप, इंफ्रास्ट्रक्चर, टीम, ब्लड बैंक, हॉस्पिटल और का जो एम है, ऑलरेडी एक एस्टैब्लिश्ड सेंटर है. तो वी आर रियली लुकिंग फॉरवर्ड कि वी सर्व अ लॉट मोर थेरेपी एंड ऑफर दिस काइंड ऑफ थेरेपी टू दीज टू प्रोफाइल ऑफ पेशेंट्स, एग्रेसिव बी सेल लिम्फोमास और बी सेल अक्यूट लिम्फोब्लास्टिक ल्युकेमिया इन चिल्ड्रन. थ्रू इनोव्हेशन आहे कॅन्सर ट्रीटमेंटमध्ये. आत्तापर्यंत आपल्याकडे विविध पैलू कॅन्सरच्या ट्रीटमेंटच्या यांनी अवेलेबल होते. रेडिएशन ट्रीटमेंट आपण म्हणतो, किमोथेरपी आपण रेग्युलर याच्यात करत होतो, BMT करत होतो, बोन मॅरो ट्रान्सप्लांट जे म्हणतो आपण लहान पोरांमध्ये, तसंच ॲडल्ट्समध्ये पण हे होत होतं. CAR-T आपण काय करतो आहे, तर निश्चितपणे जेनेटिक रिइंजिनिअरिंग करतो आहे आपण. आपली इम्युन सिस्टम जी असते, काही सेल काढून त्याच्यावर प्रक्रिया करून पुन्हा ते सेल इम्प्लांट परत जातील आत, आणि ते सेल त्या असलेल्या आतल्या कॅन्सर सेलना मारायचं काम करतील. हे म्हणजे पिक्चर किंवा वेस्टर्न कंट्रीजमधले पिक्चर आपण बघतो त्या ह्याच्याचं ऐकण्यासारखं वाटतं, पण इट इज अ व्हेरी हायली कॉम्प्लेक्स प्रोसिजर आणि इट इज व्हेरी रिवॉर्डिंग. आत्तापर्यंत परदेशात या पद्धतीचे असे ट्रीटमेंट होत होते, भारतात पहिल्यांदा याचं अप्रूवल आलं. याच्या बरेचसे क्लिनिकल ट्रायल घेतल्यानंतर हे अप्रूवल आलेलं आहे. अपोलोमध्ये पण आत्ता आम्ही पहिले 3-4 प्रोसिजर केल्या आणि त्याच्यानंतर मग आपण म्हणतो आहे येस, बाकी जितके आपले हॉस्पिटल आहेत मेन कॅन्सरचे तिथे सगळीकडे ही ट्रीटमेंट अवेलेबल होणार आहे. आणि सगळ्यात जमेची बाब अपोलोच्या बाबतीत अशी आहे की आमच्याकडे BMT बोन मॅरो ट्रान्सप्लांटचं जे सेंटर आहे, जिथे आपले 3 रूम्स ऑलरेडी अवेलेबल आहेत, तिथे विशिष्ट पद्धतीचं एअर व्हेंटिलेशन लागतं, इन्फेक्शन कंट्रोलच्या यांनी हे लागतात, तज्ज्ञ मंडळी लागतात, त्यांच्यासारखी शिकलेली सिनियर मंडळी, नर्सेस लागतात, तर ते सगळे आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर रेडीनेस ऑलरेडी आहे. तर आता हे नवीन टूल हातात आल्यानंतर निश्चितपणे याला बऱ्याच पद्धतीने लाभ होईल आणि ज्याच्यासाठी परदेशात लोकांना जावं लागायचं अशा ट्रीटमेंटसाठी आता आधीच्या काळात, तर ते सगळी आता इंडियन याच्यात मिळेल. आणि विदिन अपोलो परत ॲडव्हान्टेज हा राहील की हा मुख्यतः 6 युनिट्स आहेत आपले, 77 हॉस्पिटल आहेत, पण त्यातल्या 6 युनिटमध्ये CAR-T सेल ट्रीटमेंट आता अवेलेबल होणार आहे सगळीकडे. चेन्नईने ऑलरेडी केलेलेच आहेत. तो इम्युनो ॲक्ट ॲक्च्युली IIT पवई में जो प्रोफेसर है डॉक्टर राहुल पुरवार और डॉक्टर हसमुख जैन जो टाटा के हॉस्पिटल हैं, उन्होंने ही ये और डॉक्टर गौरव नरोला, तो उन्होंने ही बैठ के ये मेन फैसिलिटी है जहां फर्स्ट CAR-T सेल मेड इन इंडिया का पूरा बनाया है एंड दैट हैज़ नाउ ट्रांसलेटेड इनटू क्लिनिकल अवेलेबिलिटी फॉर अ लॉट ऑफ पेशेंट्स. सो इम्युनैक्ट इज द कंपनी वेयर अपोलो हैज़ टाइड अप टू प्रोवाइड द मेड इन इंडिया प्रोडक्ट CAR-T cell to a lot of other people. Video journalist Vasim Kajisar, Priya Chwansa report, Navi Mumbai.